दायत मारायती हावंच फोन करता. हा तुम्ही फोन कराती दलरी लाऊड स्पीकर घालाती. हा आता रिंग दत्तस. हॅलो वनमाल गो. हाव गो तुगला मुलं छे. हा अम्मवे आणि तू कशीस गो मा. हा आरामच गो पुता. पै तू कसं लेक फोनान तुलयता उलयता बेजार कोण घेतली कडे री फोन दवर न सोडली मो मग मना एक न मोन दुःख दल गो मा. मागीर मग तुक फोन करू का दायनी ते तुळशीलकरान तू लक्ष्मी पूजेत आहे म्हणून तंतू जाऊन गेल गो. तुक फोन करू का दायनी कसं झालं गो मा. कसं लेक तू ते दिस तिथं बेजार रसिली. अम्मा मग ते दिस भारी दुःख दल गो. नाही गो सुरेखंतश प्रहुल्लव येतवे आमगे ते खावच्या जेवच्या कसं नाही ना परीचीस मिठ्ठा घाल सल्ला उपकरी सुक्के हेंची उकडंबे गोज्जू असल पुरा खाण हप्पोळ पळालरी इंगाळेर भाजी तती कस कसं की पुरा सांगले मग मग भारी बेजार दल गो अम्मा. हे हಳ್ಳಿ गावांतू पावसाडीन कसं खावचे दत्त गो. आवे कितली की तरकारी वैला गो तंतु अम्मी जेवण करतात गो अम्मा. दलर ती नशी प्रभुलोचे नज्जी नवे ती कोण की तुळसी ती कोण म्हणून मग गोत ना ती गेला पुरा सांगून हस्त मुगो मग कितलं बेजार दल गो तसवे. हा सुरेखन अशी प्रभुलेलावे कितन उलेल गो तीने. हा हंगास मारायती ती तू फोन केलेल वरन ना म्हणतस आणि केदन ती उलेलेले. तू मिगेला उलयता आसिली तशदावनु तुका तेकड कान दिवचे दायनी दिसता दलर मक्का ते सुरेखन उल्लोचे स्पष्ट दावन ऐकत आसिले मग भारी बेजार दल गो अम्मा. अशी पुरा उलयतवे तिने. माय फोन हंग दी येती. हॅलो हन्ने हाव सुरेख उल्लोचे मायने तू उल्लोच पूर्ती ऐकल हावा. मायक हावय सांगिले फोन कोण उलयती विषय कसा म्हणू पळवया म्हणू. तुम्ही कसं नाही विषय असला रे आमका घरच्या लाग सांगची सोडणं कोण कोणाला की सांगलीत मोहनने ते विषय कसं दल लगतसवे. काली हन्नी मग घरादून बाहेर घालत म्हण बसिलींती माय निमाव नाही दला रे मग घरादून बाहेरही घालतसिलींती गतसवे म्हणणे अशी करची तू आहे. अय्यो महिना तर नशी पुरा केली गो. हा महिना तक हे खबर कोण सांगले खई त्याविषयी हंक कोण सांगील म्हणू कडे सांगता. सुरवेरी तू कसं लेखला पळे ते हाव क्लिअर करत पळे ते दिसू हाव उलेलेले सत्य तू ऐकलेले सत्य दल्लरी त्या तुंगेल घरा खबर नाही निगेल कुळाची खबर. मिगेल कुळारा पुढ भारी दुर्बळपण कळवे. आम्ही स्कूलादून ಐಲ್ತೆ ನಮ್ಮನ ಹಪ್ಪಳು ಹೆಂಗರೆ ಹಪ್ಪಳು इंगळेर बज्जून दिवचेसिले आणि त्याल पुसून दी म्हण आम्ही हट केले रे त्याला बाटली भितर बॉट बुडेल म्हणके कोरनो फटिक तरी त्याल लैला म्हणून बॉट जरी लावून दितसिले ते हो सांगतसिले. आणि हಳ್ಳಿ गावांतू पावसाडीन कसं नसता खाली मिठ्ठा घाल सल्ला उपकरी सुक्के उकडंबे गोज्जू पाचपणसा गोज्जू हेंची नवे ते हो तुळशीला सांगतसिले. आम्ही तसल पुरा खाऊन होड दललिंती दला अत्ता चढू त्या प्राई कनती म्हण सांगतसिले. तुमगेल घरा खबर खंडित नाही होणे. अयो होई गो सुरेखा तू तशी सांगील गो हाव चूकी लेकील गो. अय्यो देवा मिगेल दुखून कसं चूकी दल पडे. हाव ते मिगेल बेजारू कोणाकी सांगले ते थंक येऊन पावली गो. महिन्यातून तशी पुरा केली गो तुका. अय्यो देवा मिगेल निमित्ती होड अपराध दल मुगो. सारी गो सुरेखा. असं असं होणे तुका पूर्ती मनवेरीक दल नव्हे मग समाधान दल्ले दलारी एक उत्तर सांगत होणे. असेल कसने विषय असले रे सुरवेक घरच्याला उल्लंघ घेऊ का काय सोडून दुसऱ्याला सांगले रे त्यांनी अनेकले लगी अशी विषय चार तोंड कान प्रदंटून आमगे लगेत येऊन येता दा उलेलंतू पांच पुणी येऊन येता आम्ही लेक्चे कोणाका सांगना ती म्हणून कोणाकाही गुट्ट दवन घेचदायना अशी एकले दुखून एकले येतानच पडे कड्डी वचून गुट्ट धरता त्यांची अशी प्रदावचे अंका कोणकी सांगला तंका अनेकलन सांगला अशी दलेल विषय असं दलरी आणि मुखारी अशी प्रदावचे ना जुहने. तू दैदला हंगेवलो मग एक पेट्ट मारी मग काय बेजार ना घरा भितरी दला 4 जण लेदुर स्कोर नक होणे प्लीज. सॉरी गो सुरेखा तू कसल म्हण मग गोत्तसलर समेत हा अशी चूकी केल मुगो.
छे मक मिगेल वैरी बेजार दत्तस हाँ प्रायंतु तुझ पशी होडी मुगो होडी दावन हाँ असल सान काम केल मुगो छे तू संगिल करेक्ट गो हाँ एक उत्तर अम्म लगदव तुगल लगदव निमगू येते सीले ते कसन गोतस्वे अम्मी दुर्बळी म्हणू पुरा कडेंतू एक नमने फेमस दावन गेलिंती कोण पळेले री मका दुड्दीचे येतात गो हंग एತ್ತल्दव हाव तै कई सोयरेगार येवो पाप वन्मला कसने ನಾನು ವೇಮನ್ ದುಡ್ದಿತ್ತತಿ ತಶ್ದವನು ಮತ್ತೆ ಮನಂತ ಏಕ ನಮನೆ ಕೀಳರಿ ಮೇಗೋ ತಶ್ದವನ್ ಕೊನೆ ಕಸನೆ ಉಲ್ಲೆಲರಿ ಮಕಾ ಚುಲ್ಲೆಲ್ ಕಿಮೊಂಡ್ ದಿಸ್ತ ವೈಗೋ ಚೂಕಿದಲ್ಗೋ ಮಿಗೆಲೆ वही तू संगची मात्र प्रत्येक करेक्ट अस संगची पट्टी नाही 4 अक्षर सिक्का म्हणू आणि सन्न लगदल रे आम्ही सिक्ची मस्त असत गो सॉरी गो सुरेखा सॉरी गो हे सोड मकनी कसं संका म्हणू कळताना छे महिन्यात शिकोरचना दिसिले राब हांव ताका फोन करून पूर्ती सांगता वापस सॉरी निमगे गो मग मस्त बेजार देतस मिगेल वैरी ಹೊನ್ನೆ ದಲ್ಲೆಲ್ ದಾವಣಗೆರೆ ಸೌಂಡ್ ಸೋಡಿ ಅತ್ತ ತುಕ್ಕ ಮನಾಕಿಕ್ ನಮನೆ ನೆಮ್ಮದಿದಲ್ಲವೆ ಮಕ್ಕೈ ಹಂಗ್ ನೆಮ್ಮದಿದಲ್ಲೆ ಮಾಯಿನ್ ಕೈ ಕಸ ವಿಷಯ ಮಣ್ ಕಳ್ಳೆ ಪಾಪ ಮಾಯಿನ್ ಕೈ ವಿಷಯ ಗೊತ್ನಾಶಿ ತನ್ನಿ ಏಕ್ ನಮನೆ ಸುನೆಲ್ ಪರ ವಚ್ಚಿಕಿ ದುವೆಲ್ ಪರ ವಚ್ಚಿಕಿ ಮುಣು ತಂಕ್ ಏಕ್ ನಮನೆ ಸಂಕಟ ಸಿಲೆ ಆ ತಂಕ ಏಕ್ ನಮನೆ ಮನಾಕ ಆನಂದದಲ್ಲವೆ ಸೋಡಿ ದಲ್ಲರ್ ಹೇ ಚೂಕಿ ವಾಪಸ್ ದೌಚನ कितल्यांची कसगोस्वे ಹೊನ್ನೆ ಭೂಮಿ ಗುಂಡಾಗಿದೆ म्हणतात पळय तशी अम्मी केलो पंत चुकी करतती आणि नंबिकस्ता कोणालागी सांगनाती म्हणून त्यांनी अनेकला सांगून सांगतती आता हांव तुगेल वेळ कसने उरलेला रे तितलेची आम्ही कितले दूर असंती ते एक ने एक रुपारी विषय तुगेलागी येऊन येता तुक्क पावताना ते मस्त होड जाऊन असता हंग कसं काही गोतस्वे विषय आज अनेक खबर आमगेले सुनमायस पडा त्यांनी हळल खबर है हाव तुका खंडा पिटी सवलाखे पळहवेवे कसने तू मका खंडापिटी सवला खेवे तू मका फोन करनाशी कंच कालदल गो हांवंतू कोणाक फोन करचे पंचायतिकना मिगेल कामादत्ता कोणे फोन केल्यार मात्र गंटे गटले उरलायत गो त्या विषय विंगड तू फोन कर निमण मागिरी खंडापिटी सवलवे अय्यो देवा अशिप्रा विषय गेला गो थो हांव कोणकी एकलेले सांगिल मारायती हे इतलं होडदल्लावे होई म्हणणे इतलं होड खबर दल्ला असं आणि ते उलन वापस बेजार कोण घेत नका आणि कामपुरदल्वे वै गो कामपुरदल्ली गो आजी थोडे आळ मेळले हाडींतू ते हाणू ताजेक बुत्ती केल गो ताका दाळीताय लायक नवे दाळीताय सोडी आमगेल कुल देव नवे पूरा हक्क सेट जाता दाळीतायनी हे आळंबे बुत्ती सीते तितले केलेल गो मागीर रात्री पळोवका एक दोनी हप्पळोडी तोळ बशी म्हणस हो होईवे तुमका आळम मेळल्वे आमका आळम नंतिना होने पೈರ್ कोणकीची हल्लेचन हे पुल्ला आळम हळल कೈ हन्नी घरा घेऊन आयलिंती तंतु अर्ध वाईट मागीर ताकेक मग्गे निघालनो ಒಟ್ಟು एक बुत्ती म्हणून केल्ले आणि चरडू पुर आराम नवे वै गो आम्ही सगळे आराम असत गो तुम्ही पुर आराम नवे वै वे आम्ही सगळे आराम असत होने आणि मंगेला दव उल्लचस्की ना गो आम्हाला उरलेल नवे पूर आणि एक पण वापस निमगीता सुरेखा बेजार कोण घे नका सॉरी गो व्हेरी सॉरी गो असं होने सोडी एक समळरी सुन्मा एलेद्रक हे पूर्ती विषय क्लियर दल्ले ते मक्का जानी खुशी आता हाव भितर गेलेलीची गोष्टी करते पडे इत्या गोतस्वे ಕೆಲವು ಜನನ हेंची संदर्भ म्हणून मिगेल वैरी नक्नतील प्रउलेत सिलिंती तंक पुरा एक होड उत्तर मेळनवे ते मक भारी खुशी होने पळे येते हे उत्तर हिन मका सांगचे हाव यद्र असूनही अशी उलेतमू आणि मक्षीचन किती उलोचपूर ही हा दायत को सुरेखा आणि फोन दवरता हो दायत होने हावे फोन दवरता सुनमाई तुमका विषय कळले नवे आता सुरवेक सुंदरी लग्या विषय सांगते सुंदरी दुकुनो अपास विषय माक्षी वचूनो होन्ने पाव ತಂಗಲ್ ಗರದಕ್ಕೊಂದು ಸೂರ್ದಲ್ ವಿಷಯ ಅಪಾಸ್ ತಂಗಲ್ ಗರಕ ಪಾವನು एक सर्कल कंप्लीट करो बारे लायकस गो सुरेखा होई कहीं दुकुन विषय सूरदल की अपास तंका वचन पावलरी करेक्ट
वाटत गो केलो जन कोरचे काम ना पड गो अशी पुणी चिकी मत्ते का तोंडा का काम दिवंती म्हाका गोत नासिल गो सुंदरीन कसं सांगलं पळय ते हांव सांगील तितलेंची तू तशी प्रमक्का टॉंट दिनू लोचा गती ना कळवे सुरेखा ना मये हांव अशी कुशाले कुल्लेलेले बेजार कोण गे नक्कती दायत गो हळे मा हावनी घरा वत्ता राब गो आमगे सुरेख संकी गोडशी करत खैनवे ते खावनू वच्ची येत पैरी हिने पेंटागे ललतदना कसे की हल्ल्या गो अशी चूत का गालचे खतखत अडचके कसे की नवे नमनेचे करो हे नेवनार पुणी हावनी तू तोंड गोड कोण घेऊया तश्मळा कसन माई तुम्ही दोघांना तोंड गोड कोण घेऊचे हाव कसने कोड कोण घेऊ कवे म्हाका नकोय पायसो तुक कसले गो पायसो तू डाएट करत नवे तू आणि ते प्रगोड शिकवचे ना जबा पायस करचे खाव खावचक तुम्ही वे हाव कर ना आहा माय सुन्नेल मध्येच लढाई पडले गम्मतस वै गो सून मळमगिरी माईन सांगेल ऐकू का तिची गोड शिकोन हाडे पळयत सुन माय कशी उलयतात म्हणो हाव कंडा पिटी जोरावरीत नवे जोरावरीत दोन हा पायस कोरकावे अयो हे हिन मक्का सांगेल की म्हणो नवे पूर्ग सुरेखा चढ नाटक कर नका आम्ही दोघ जणांना बदल लढाई करनी सुनमये अशीच एक कुशाल केलेले आमगेल सुरेखा गोड शिकोन करता तिकाजी भारी खुशी धल्ला होई सुनमये वपासनी हे विषय आणि कोणाक सांगून वपासनी हे काही की वचन पाऊची नक्का हाव गोड शिकोन हडता इथे वैया बा मक्का गोतस आमगेल सुरेख भारी चांगी वै मांगेल उत्तर मीरवयेना मायन कसने कोण हाडी म्हण सांगचे भितरी कोण हाण सोडता वै आमगेल सुरेखाल मन असपळे लोणी असला म्हणके चिके कसने मला पुरो करगून सोडता आणि हत्ता रुची आहा कोण कसने केलं रे मक्का सुरेखन केल म्हणके दायना गो हाव गायनाला केदनाय संतस्ता ರಂದಪ್ ಮಳರಿ ಸುರೇಖಲ್ ಗೋ ಬಮ್ಮುಣನಿ ಬಾಯ್ಲ ಭಾರಿ ಲೈಕ್ ರಂದಪ್ ಕತ್ತತಿ ಮುಣ ಸಂತಸ್ತ ಕಶಿದಾय किती शुलचक मात्र मग यानमये ते एक तुम्ही शिकवून दितावे